Hi, all those beautiful ladies who have been watching us or who have been, seeing our posts, की कोणीतरी एक खूप महत्वाची व्यक्ती आज गप्पा मारायला येणार आहे. सो इट इज नन अदर दॅन द यंगेस्ट, काय म्हणूयात आपण, टॉर्च बेरर ऑफ द तिलक फॅमिली ऑर द तिलक लेगसी. आपण आज ज्यांच्याशी बोलणार आहोत ते आहे डॉक्टर प्रणती रोहित तिलक. वेलकम वेलकम ऑन बोर्ड प्रणती. Thank you so much. Thank you. It's a pleasure to be here. Pleasure is all us, and this the idea that was conceptualized by Shweta of bringing lady bosses in the spotlight. I think that has been defined very much with entrepreneurs or influencers like you, and I think you inspire many women who think that they have the caliber to do something with their life. So we are happy to have you here. So before we converse further, let me just introduce yourself, because you are very modest to talk about all of this. I should do the job, and then probably we can take this chit chat ahead. So she wears many hats, and apart from being the part of the Tilak family, she herself is a scholarly person, somebody who's mastered many skills in her life. So let us just have a brief introduction of Dr. Pranati. She is the dean and professor of Tilak Maharashtra Vidyapeeth, which was popularly known as Timavi when we were in SP college. We used to call it Timavi. She is also the chairman of Tilak Maharashtra Vidyalaya. She is the director of Lokmanya Tilak Institute of Pharmacy, if I am not wrong. What is the full form of LTIPS? You are right, Lokmanya Tilak Institute of Pharmacy. Correct. She is the trustee and administrative advisor of Tilak Maharashtra Vidyapeeth. Sorry for my sour throat. I have been having cold drinks overnight, so that's the issue. Yes, she's also the campus director of LTIP Khargar. She's done her masters in the in journalism, which is very much appropriate for the kind of surname that you have for newspapers that were run by Tilak families in the earlier eras. She also has a doctorate. She has been certified by Harvard Graduation School of Education and Harvard Business School in courses such as Leading Schools and Leading People. I would love to know more about these schools, because I have these courses, because I have never heard about these courses before. Okay. And to top it all, she's a merit holder from Leeds University Business School, University of Leeds, in MSc International Marketing Management. So I think I am breathless right now after reading all of this. I don't know how you have managed so much. Tell us about yourself. Tell us about this journey and getting associated with Tilak family. But first, about yourself. Okay. So, first of all, let me thank you for this opportunity. And I would like to thank the founder as well for selecting me to be on this platform. आणि जसं मी म्हणत होते तसं सुविधाबद्दल एक गोष्ट मला सांगायला आवडेल की मी स्वतः खूप शाय आहे. मी पटकन बोलत नाही किंवा मी खूप बोलणारी नाहीये, पण सुविधाने मला इतकं कम्फर्टेबल केलं की आय एम रिअली लुकिंग फॉरवर्ड टू दिस इंटरॅक्शन. सो थँक यू सुविधा. आणि टू बिगिन विथ जे मला सांगितलं की टू इंट्रोड्यूस माय सेल्फ, टॉक अ लिटल बिट अबाउट माय सेल्फ. सो माय जर्नी बिगॅन इन अ नॉर्मल अपर मिडल क्लास फॅमिली. मी पुण्यात प्रभात रोड मध्ये आय हॅव बीन बॉर्न अँड ब्रॉट अप ऑन प्रभात रोड इन पुणे. आणि इट वॉज अ रेग्युलर बॅकग्राऊंड वेर इन आय हॅड नेव्हर थॉट दॅट आय वुड बी इन्वॉल्व इन अन ऑन्टरप्रन्युअल सेटअप. I always thought that I would complete my studies and me job karin, maje nokri karin. In fact, when I met Rohit, tema sudha mala just masters karun aale hote maza, and I had started working in KPIT Cummins tema. So that was my journey, and that was a set path. But then later on, when I met Rohit and we decided to get married, tar my entire life changed. आणि मला असं जेवढं तू बोललीस तर मला खरं सांगायचं तर मी एवढं खूप काही अचीव केलंय असं वाटत नाही आहे आता. देर इज अ लॉंग रोड अहेड आणि लॉट्स ऑफ थिंग्स टू डू. मी जेव्हा लग्न झालं तेव्हा आमच्या घरचं वातावरण तसं बऱ्यापैकी सिम्पल आहे, म्हणजे जेव्हा आम्ही घरी असतो तेव्हा आम्ही एक कुटुंब असतो, असं कुठल्याही त्याच्यामध्ये आम्ही टिळक फॅमिली किंवा ते नाव घेऊन आम्ही वावरत नाही घरात. तो आमचा आता चौघ जणांचं कुटुंब आहे, म्हणजे रोहितचे वडील, माझा आमचा मुलगा रोहित आणि मी, असं चौघ जणांचं कुटुंब आहे. सो जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा थोडस मला ऍडजस्टमेंट मध्ये कसा प्रॉब्लेम आला की
थोडं एकदम मला ह्या सेटअपची सवय नव्हती बिलकुल. आणि मी माझ्या सासूबाईंना अनफॉर्च्युनेटली कधी भेटले नाही, कारण शी पास्ड अवे इव्हन बिफोर आय गॉट मॅरिड. तर मला असं कोणी गाईड करायला किंवा सांगायला किंवा एक जी व्यक्ती असते, म्हणजे नाही म्हटलं तरी सासूबाई मी ऐकलंय, मला त्याचं हे नाहीये अनुभव नाहीये, पण सासूबाई थोडं गाईड करतात तुम्हाला कसं ऍडजस्ट व्हायचं. आणि माझा मुलगा मला लग्नाच्या पहिल्या वर्षातच झाला, सो एकदम नॉर्मल केअरफ्री आयुष्यामधनं एकदम जबाबदाऱ्या पडल्या. आणि मी माझा मुलगा ऍक्च्युली जेव्हा 1.5 महिन्याचा होता तर तेव्हापासून 2 महिन्याचा तेव्हापासून मी केसरी ऑफिसमध्ये जायचे, आणि तो 6 महिन्याचा असल्यापासून मी टिळक महाराष्ट्र विद्यापीठात यायला लागले. आणि मला माहितीये की प्रत्येक बाईला हा किती अवघड प्रवास असतो, की जेव्हा मूल होतं तेव्हा इमोशनली फिजिकली तुम्हाला किती कष्ट असतात त्याच्यामध्ये, आणि तुम्हाला परत नोकरीला जायलाच लागतं. तरी मला 6 महिने मिळाले. बऱ्याच बायकांना तेवढी लक्झरी पण नसते की 6 महिने घरी थांबून किंवा पार्ट टाइम करून. म्हणजे आता आम्ही केसरी वाड्यातच राहतो, त्यामुळे मला केसरी ऑफिस त्याच प्रिमायसेस असल्यामध्ये मला सोपं होतं. पण मी इतक्या बायकांना बघते आता माझ्या बरोबर पण काम करतात, तर त्यांच्यामध्ये इतकी जिद्द असते की ते सांगून जातात आमची नोकरी ठेवा, आम्ही परत येणार आहोत, अजिबात कोणाला ही पोस्ट देऊ नका, 3 महिन्यात मी हजर होणार आहे परत. मला ह्याचं खूप कौतुक वाटतं अशा बायकांचं, की जी जिद्द आणि फोकस असते त्यांच्यामध्ये. सो त्याच्यानंतर हळूहळू एक एक जबाबदारी विद्यापीठात मी घेत गेले. मी माझं मास्टर्स म्हणजे बॅचलर्स इन जर्नालिझम ऍक्च्युली प्रेग्नन्सी मध्ये कम्प्लीट केलं, आणि मास्टर्स इन जर्नालिझम रॉनक झाल्यानंतर, माझा मुलगा झाल्यानंतर कम्प्लीट केलं. त्याच्यानंतर घरी सुद्धा एनकरेजमेंट, माझे आई वडील, माझी फॅमिली खूप मोठा सपोर्ट आहे माझ्यासाठी. त्यांनी मला कधी कुठल्याही बाबतीत जाणीव दिलं नाही, पण जेव्हा तो बाळ असताना काही काळजी घ्यायची असायची तर ते कायम माझ्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. त्यामुळे मी माझं PhD पण कम्प्लीट करू शकले माझ्या लग्नानंतर, म्हणजे रौनक झाल्यानंतर रादर करू शकले PhD कम्प्लीट. आणि हळूहळू विद्यापीठात मला ना विद्यापीठाचा जसा प्रोग्रेस झालाय तसा माझा प्रोग्रेस झालाय, त्यामुळे मी विद्यापीठाचे खूप स्वतःला एक इंटेग्रल भाग म्हणतो ना तसं समजते. म्हणजे माझी दुसरी फॅमिली आहे महाराष्ट्र विद्यापीठमध्ये, सो मला कळलं पण नाही मी कधी त्याच्यामध्ये इतकी रुळत गेले, रमत गेले. आणि हळूहळू जबाबदारी घेत आता जी जर्नी आहे तिथपर्यंत आलेली आहे. I think this journey is inspirational enough to, you know, show people that you have so much of potential in you, you just have to explore it. आणि एकदम सुरुवातीला मला गॅरंटी आहे की आपल्या सगळ्यांनाच असं वाटतं की हे कदाचित आपला घास नाहीये, आपण जरा खूप मोठा घास घेतोय, पण ते हळूहळू जमून जातं. आणि हे मी प्रत्येक इंटरव्ह्यू मध्ये म्हणते की सुडो फेमिनिस्ट नाही, मी फेमिनिस्ट आहे, पण आय ऍक्च्युली बिलीव्ह की आपलं पोटेन्शियल जे आहे ना ते इतर लोक अंडरमाईन करायला जातात, पण जर ते आपण ओळखलं ना तर आपल्यासारखा स्वयं दुसऱ्या कुणाच्यातही नसतो, म्हणजे आपण आपणच आपणच होत असं असतं. त्यामुळे हॅट्स ऑफ टू यू. एव्हरी लेडी सुविधा, म्हणजे मला एक इकडे मला खूप हसू येतं या किस्स्याचं, म्हणून मला सांगावं असं वाटतं आता की मी टिळक फॅमिली मधली सून आहे. आणि काही काही जण मला असे पण भेटलेले आहेत की मला तोंडावरती म्हणलेत पण तुम्ही डायरेक्ट ब्लड लाईन मधले नाही आहात ना, तर मला त्यावेळेला असं इतकं आश्चर्य वाटलं होतं की हो मी नाहीये डायरेक्ट ब्लड लाईन मधली. पण मी नंतर हा विचार केला की किती बायकांना ह्या एका आयडेंटिटी क्रायसिस मधून जायचा, म्हणजे त्यांना जायला लागत असेल, तर मी स्वतःला जे सांगते ते मला शेअर करावं असं वाटतं आता बायकांशी, जे आपल्याला फोरम आहे आता, की ठीक आहे आपण डायरेक्ट ब्लड लाईन मध्ये नसलो तरी आपली जबाबदारी जास्त आहे, कारण आपण सगळ्या जनरेशनची काळजी घेत असतो, म्हणजे द करंट जनरेशन ऍज वेल एज वी आर मोल्डिंग द नेक्स्ट जनरेशन, सो आर रिस्पॉन्सिबिलिटी अँड आर रोल इज मच बिगर. त्यामुळे मी हे का शेअर केलं, कारण टप्प्याटप्प्याला आपल्याला काही काही लोक अशी भेटतात की जे आपल्याला मागे खेचायचा पण प्रयत्न करतात, पण बायकांमध्ये ती अबिलिटी असते की आपण ह्या गोष्टी इझिली कन्वर्ट करू शकतो पॉझिटिव्ह स्टेटमेंट. आणि स्टिक बाय इट, म्हणजे मी हे एक ऑब्झर्व केलंय बायकांचं, एक ही जी क्वालिटी रिमार्केबल आहे, आणि एकदा ठरवलं ना की ते परत मागे जात नाहीत त्याच्यावरती, ज्यांचा फोकस असतो ते अचीव्ह करूनच राहतात. सो आपण स्वतःमधल्या ह्या गोष्टी खूप ओळखून त्या पाळायला पाहिजेत ऍक्च्युली.
सो मी आय थिंक जिकडे जिकडे स्त्रीची रूप वगैरे असं जे एक सो कॉल्ड थीम वर बोलायला सांगतात तसं मला बोलायला सांगितलं होतं, त्यामुळे मी म्हटलं की स्त्रीची रूप म्हणजे कल्पना चावला आणि झाशीची राणीच असायला हवं असं नाहीये. आपण आपल्या आपल्यात सुद्धा कम्पॅशन देण्याची ऑर यु नो केअरिंग फॉर समबडी ऑर मोल्डिंग समबडी ही सुद्धा आपलीच रूप आहेत. म्हणजे प्रसंगी आपल्याला दुर्ग व्हायला लागतं, प्रसंगी सरस्वती व्हायला लागतं, प्रसंगी लक्ष्मी व्हायला लागतं. आय थिंक ह्या रूपांना आपण सलाम करतोय आणि आय थिंक इट इज द राईट फोरम टू डू सो. आणि खरंच म्हणजे ज्या ज्या कोणी मैत्रिणी आपल्या बघतात त्या सगळ्यांच्या वतीने हॅट्स ऑफ आहे तुम्हाला सुद्धा आणि अशा सगळ्या तमाम महिलांना ज्यांनी कुठल्याही ऑब्स्टकल्सला अजिबात म्हणजे हेच दिलं नाही, काही चान्सच दिला नाही त्यांना थांबवण्याचा. आणि ऑल दोज हू से की हे म्हणजे ब्लडलाईन मध्ये नाहीये, पण काय म्हणायचं, ऑल द मोर रिझन दॅट यु नो वी स्ट्राईव्ह फॉर बिकमिंग बेटर असं आपण घेतो ते, कारण ते एक चॅलेंज असतं की बाबा आय कांट से की आय वॉज बॉर्न लाईक दिस ऑर यु नो आय वॉज बॉर्न विथ अ गोल्डन स्पून. तुम्हाला ती लिगसी पुढे न्यावी पण लागते. जस्ट बिकॉज युअर अटॅच टू समथिंग जरुरी नाही की आपण तसंच पुढे काय म्हणायचं बसलो छान आणि आपल्याला सगळं मिळून जाईल असं नसतं. सो आय थिंक त्यांना त्यांची उत्तरं मिळत जातात, आपण आपलं काम करत राहायचं हेच ब्रीदवाक्य ठेवायचं. दुसरं काय तुम्हाला सॉरी प्रश्न विचारायचा होता, हाऊ डू यू अप्रोच ऑन्टरप्रिनरशिप ऑर इन्फ्लुएन्सर्स रोल, वुमेन इन्फ्लुएन्सर्स रोल, म्हणजे हाऊ वुड यू define that particular phase of a woman's life. Okay. मी जसे बायकांचे खूप छान एक्झाम्पल्स मी खूप मला बायका अशा पण माझ्या आयुष्यात आल्या आहेत ज्यांनी मला खूप इन्फ्लुएन्स केलंय, पॉझिटिव्हली इन्फ्लुएन्स केलंय, मला स्ट्रेंथन केलेलं आहे. काही अशा पण बायका आहेत की जे त्यांचं स्वतःच म्हणजे एक आपण फेमिनिटी म्हणतो तर ती चुकीच्या पद्धतीने पण वापरतात. आपल्या हातात एक इतकं मोठं एक आपल्याकडे ऍसेट आहे दॅट वी आर विमेन, आणि विमेन बेसिकली हॅव दिस अबिलिटी टू बी कम्पॅशनेट, अँड आय हॅव सीन दॅट विमेन हॅव द अबिलिटी टू बी कम्पॅशनेट टुवर्ड्स इच अदर ऑल्सो. सो इन्फ्लुएन्सर हा जो रोल आहे हा आपण हळूहळू म्हणजे माझ्या बाबतीत तरी मी असं समजते की आपण हळूहळू तो डेव्हलप करत जातो. आपण कोणी इन्फ्लुएन्सर म्हणून जन्माला येत नाही कधीही, म्हणजे कुठल्या तरी घराण्यात तुमचा जन्म झाला म्हणून तुम्ही इन्फ्लुएन्सर, ठीक आहे एक 5% तुमच्याकडे मी म्हणेन की एक तुम्हाला डिस्काउंट दिलेला असतो, पण तुमच्या कर्तृत्वामधनं तुम्ही ज्या पद्धतीने तुमचे गोल अचीव कितीही म्हणजे ते गोल्स आपण क्वांटिफाय करू नाही शकत की मोठा आहे छोटा आहे, आपण जे गोल सेट करतो ते हळूहळू हळू आपण जे काय अचीव करत जातो तुमच्या ह्या जर्नी मधनं तुम्ही डेफिनेटली म्हणजे इन्फ्लुएन्सर या रोल मध्ये एक बाई इन्फ्लुएन्सर या रोल मध्ये कायमच असते, म्हणजे राईट फ्रॉम बिईंग अ डॉटर टू बिईंग अ वाईफ टू बी अ डॉटर इन लॉ एज अँड द बिगेस्ट वन इज टू बी अ मदर एज वेल. सो तुम्ही इन्फ्लुएन्सर हे असता. सो माय आउटलुक टुवर्ड्स एंटरप्रेन्योरशिप ऑर बीइंग एन इन्फ्लुएन्सर, आता खूप एंटरप्रेन्योरशिप फॉर्मलाइज पण झालेलं आहे, देर इज एज्युकेशन इन एंटरप्रेन्योरशिप, देन देर आर सर्टिफिकेट, सो यु नो एंटरप्रेन्योरशिप हॅज बीन फॉर्मलाइज, बट द वे आय लुक ॲट इट इज हाऊ मच ऑफ युअर क्रिएटिव्ह अबिलिटी यू अप्लाय टू युअर पॅशन, दॅट इज वॉट मेक्स यू अ गुड एंटरप्रेन्योर ऑर दॅट इज वॉट मेक्स यू एन इन्फ्लुएन्सर ऑल्सो. आणि तुम्ही एक तुमचा सेल्फ रिस्पेक्ट ठेवून कधीही दुसऱ्या कोणाला, आपण आणि बाई म्हटलं की इमोशन्स आलेच आणि बाईचे इमोशन्स म्हणजे दे आर लाईक स्पेक्ट्रम मध्ये असतात की इकडून इकडे कधी जाऊ शकतात माहिती नाही, म्हणजे बिईंग अ लेडी इट दॅट इज वन ऑफ आर यु नो वी कॅन कन्वर्ट इट इन टू आर स्ट्रेंथ ऑल्सो, पण तुमचा तो खूप मोठा एक ऍसेट होऊ शकतो कारण तुम्ही ज्या पद्धतीने कम्पॅशनेटली विचार करू शकता आणि पॉझिटिव्हली तुम्ही ज्या पद्धतीने इन्फ्लुएन्स करू शकता. आणि मी बघितलंय की इन आर वर्क प्लेस वी हॅव गॉट अबाउट 150 लेडीज. सो मी बघितलं की ज्या पद्धतीत एकमेकांना एनकरेज करत काम केलं जातं, सो असं नाही की अ लेडी ऑलवेज हॅज टू यु नो पुल अनदर वन बिहाइंड किंवा इट्स ऑल. सो एनिवे टू आन्सर युअर क्वेश्चन की इन्फ्लुएन्सर किंवा एंटरप्रेन्योरशिप हा जो आहे हा प्रत्येकामध्ये असतो, म्हणजे तुमची क्रिएटिव्ह अबिलिटी जी असते ती तुम्ही कशी वापरता. आता ते साध्या गोष्टीमध्ये असू शकतं, आपण आता लॉकडाऊन मध्ये सुद्धा बघितलं जेव्हा पॅन्डेमिक झालं तेव्हा किती बायकांनी एक होम डिलिव्हरी किंवा होम कुकिंग सर्व्हिस सुरू केलेल्या आहेत,
टिफिन सर्व्हिस सुरू केलेल्या आहेत. सो ह्या बायका सुद्धा दे आर एंटरप्रेनर्स, दे आर इन्फ्लुएन्सर्स इन देअर ओन वे, दे आर इजिंग द बर्डन ऑफ अदर लेडीज एज वेल. सो I feel that it's a very broad thing that we can talk about being an entrepreneur or being an influencer. कारण मला त्याचा एज्युकेशनल किंवा फॉर्मलाइज्ड व्हर्जन नाही द्यायचं, कारण ते आपल्याला गुगल वरती आपण टाइप केलं तर मिळू शकतो. पण माझ्या अनुभवाप्रमाणे किंवा मी जशी शिकलेली आहे की एकमेकांचा हात धरतच आपण पुढे जाऊ शकतो अनुभवामधनच, आणि तुम्ही ज्या पद्धतीत तुम्हाला घडवता त्या ह्यानी तुम्ही एखादा इन्फ्लुएन्सर किंवा तुम्ही एका पद्धतीचा म्हणजे एक कमांडिंग एंटरप्रेनर होऊ शकता. करेक्ट. आणि ऑल ऑफ दोज आर वॉचिंग, आय जस्ट वॉन्ट टू मेक इट क्लिअर दॅट वी आर नॉट टॉकिंग अबाउट इन्फ्लुएन्सर्स इन द लाइटर नोट दॅट इट इज बिंग यूज टुडे, नॉट दी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स हू यु नो प्रमोट प्रोडक्ट्स. वी आर टॉकिंग अबाउट इन्फ्लुएन्सर्स हू इन्फ्लुएन्स पीपल विथ द काइंड ऑफ वर्क दॅट दे आर डुईंग विदाउट गेटिंग पेड फॉर इन्फ्लुएन्सिंग पीपल. सो जस्ट मेक अ नोट ऑफ दॅट. वी आर टॉकिंग अबाउट एंटरप्रेनर्स और इन्फ्लुएन्सर्स हू आर इन्फ्लुएन्सिंग द सोसायटी टू मोल्ड इट सेल्फ इन टू वर्किंग विथ इच अदर. आणि दुसरं एक महत्वाचं असूया विषयी तुम्ही बोललात किंवा यु नो जेलेसी दाय नेम इज वुमन, हे खूप काय म्हणायचं टिपिकल वाक्य झालंय. सगळेजण तेच म्हणतात की हे काय म्हणायचं दोन बायका एकत्र राहू शकत नाहीत. हेच किती मोठं उदाहरण आहे की आज इतके मोठे मोठे प्लॅटफॉर्म्स आहेत पुणेरी ठसका सारखे सुद्धा जिथे 30,000 महिला एकमेकांना मदत करतात. वेन यू बाय समथिंग फ्रॉम दी अदर पर्सन हु सेलिंग समथिंग ऑर यू यु नो एक्सप्लोरिंग दी सर्व्हिसेस दॅट आर ऑफर्ड बाय अ वुमन एंटरप्रेनर, मला नाही वाटत तिथे असूया किंवा जेलसीला कुठला वाव असतो. आपण इथे बसलोच नसतो, श्वेताने हा ग्रुपच बनवला नसता आणि इतका त्याला ब्लॉसमिंग रिस्पॉन्स आलाच नसता. सो आय थिंक वी हॅव कपेबिलिटीज अँड वी हॅव ऑलरेडी कम अहेड ऑफ ऑल दोज प्री कन्सिव्ह नोशन्स अबाउट हाव अ वुमन इज ऑर हाव अ वुमन शुड बी. सो आय थिंक हे आपण याचे जागते जिथे जागते म्हणतो तसे पुतळे आहोत आणि तेच पुढे न्यायला हवं रादर दॅन यु नो कॅरिंग फॉरवर्ड द सेम ओल्ड कन्सेप्शन अबाउट वुमेन. आणि आपण जिंकतोय तिकडे असं मला वाटतं. येस. नेक्स्ट क्वेश्चन विच आय आस्क ऑल दी एंटरप्रेनर्स, कारण यू आर बिझी विथ ऑल ऑफ दीज थिंग्स अँड आय एम व्हेरी अँशियस वेन इट कम्स टू मॅनेजिंग माय होम अँड सर्टन अदर थिंग्स दॅट आय डू. सो इट्स अ काय म्हणूया 24 hours कमी पडतील असा टास्क असतो. सो हाऊ डू यू मॅनेज युअर स्टफ, हाऊ डू यू डू टाइम मॅनेजमेंट ऑर हाऊ डू यू मॅनेज एव्हरीथिंग इन द मल्टी टास्किंग स्फिअर दॅट यू हॅव इन युअर लाईफ? तर हे ऍक्च्युली जे मल्टी टास्किंग इज अ व्हेरी युनिक फीचर ऑफ अ लेडी. आणि मी ज्या पद्धतीत मॅनेज करू शकते, परत मी माझ्या अपब्रिंगिंगला म्हणजे ज्या पद्धतीत मला वाढवलं गेलं आहे तर त्याला मी ह्याचं क्रेडिट देईन. कारण मला माझ्या आई वडिलांनी सगळ्यासाठी एक्सपोजर दिलं, म्हणजे कधीही मला तू मुलगी आहेस, मला एक मोठा भाऊ आहे सो तू मुलगी आहेस म्हणून तुला हे प्रिव्हिलेजेस नाही. हो, मला एक वेळेचं रिस्ट्रिक्शन असायचं की घरी इतक्या वाजता परत यायला पाहिजे, माझ्या भावाला 2 तास जास्त असायचे. पण अपार्ट फ्रॉम दॅट त्यांनी मला कधी कुठेही जाणवू दिलं नाही की तू मुलगी आहेस म्हणून तुला ही गोष्ट नाही जमणार, ही गोष्ट नाही करायची. सो मला माझे जे काय क्रिएटिव्ह अबिलिटीज होते ते सुद्धा मला पूर्णपणे एक्सप्लोअर करू दिले. काही काही वेळेला त्यांना कदाचित तेव्हा विचार पण आला असेल की अरे आपण हिला परमिशन देतोय, लोक काय म्हणतील किंवा लोकांचा काय विचार असेल. कारण छोट्या छोट्या गोष्टी होत्या की मला एरोबिक्स तेव्हा म्हणजे एक आता किती 2003 मध्ये एरोबिक्सची बॅच मी घ्यायचे जस्ट ॲज अ हॉबी. म्हणजे आय युज टू गो फुल टाइम समवेअर एल्स, पण बिकॉज द इन्स्ट्रक्टर सॉ मी डुईंग हर बॅच आणि मी चांगलं करायचे सो मी घ्यायला लागले. तेव्हा जिम इन्स्ट्रक्टर्स किंवा एरोबिक्स इन्स्ट्रक्टर्स कडे एका वेगळ्या पद्धतीत बघितलं जायचं. पण मला कधीही त्यांनी असा कदाचित त्यांच्या मनात ही गोष्ट येऊन गेली असेल की अरे आपण हिला परमिट करतोय, लोकांचा काय आउटलुक असेल हिच्याकडे बघायचा, पण मला त्यांनी कधी थांबवलं नाही. आणि जस्ट ऑन दॅट नोट की जेव्हा मला रोहित भेटला तर तेव्हा आमचं एक छोटं जिम होतं केसरीवाड्यामध्ये, तर तो म्हणाला प्रणती आता तुला घ्यायची हा बॅच परत तिकडे लग्न झालं. सो त्यांनीही मला कधी थांबवलं नाही ह्या बाबतीमध्ये. सो व्हॉट आय वॉज टॉकिंग अबाउट इज दॅट आपल्याला जे एक्सपोजर मिळतं किंवा आपल्याला जे एनकरेजमेंट मिळते त्यातनं आपण जो अनुभव घेतो तो अनुभव आपण दुसऱ्यांचं बघून आपण पण ते करू शकतो हा जो एक कॉन्फिडन्स यायला पाहिजे प्रत्येक बाईमध्ये. इनफॅक्ट आय वुड से अ लेडी हू इज मॅनेजिंग हर हाऊस
कारण आता लॉकडाऊन मध्ये लोकांना लक्षात आलं असेल की घर मॅनेज करणं हे सुद्धा किती मोठी गोष्ट आहे. जेव्हा मागच्या वर्षी जो लॉकडाऊन होता, स्ट्रिक्ट लॉकडाऊन, तेव्हा वी हॅड नो हेल्प, तर तेव्हा आपल्याला घर मॅनेज करणं जे आपण टेकन फॉर ग्रांटेड असायचं, मोस्ट ऑफ द टाइम इट्स टेकन फॉर ग्रांटेड, इट इज सच अ बिग टास्क. सो फॉर अ लेडी इट इज व्हेरी इझी टू कॅटेगराइज, नॉट युअर इमोशन, बट इट इज व्हेरी इझी टू कॅटेगराइज युअर टास्क, की ठीक आहे हे घर आहे, मला एवढं मॅनेज करायचं आहे, मला ऑफिसमध्ये पण जायचं आहे, आणि ही जी ऑफिसमध्ये पण जायचं आहे कारण तो माझा वेळ आहे, हा जो वेळ आहे हा कम्प्लिटली मी माझ्यासाठी वापरते, माझ्या डेव्हलपमेंटसाठी वापरते, माझ्या ग्रोथसाठी वापरते आहे. जेव्हा तुम्हाला ते क्लिअर असतं की दिस इज नॉट समथिंग दॅट आय वॉन्ट टू कॉम्प्रोमाइज. अनेक एंटरप्रेन्युअर्स असतात की ज्या घरनं पण ऑपरेट करतात, म्हणजे आर्टिफॅक्ट बनवतात, किंवा देर आर सम लेडी एंटरप्रेन्युअर्स आर डीलिंग विथ सारीज ऑर यु नो अदर आर्टिफॅक्ट सुद्धा, सो दे आर ऑल्सो कॅटेगराइजिंग. तर हे जे कंपार्टमेंटलायझेशन जमतं की हे घराचा वेळ, हे ऑफिसचा वेळ, किंवा त्याच्यानंतरचा जो वेळ आहे त्याच्यामध्ये मी ऑफिसचं काम नाही आणणार, मग परत मग मी इकडनं स्विच ऑफ करून परत घरी जाईन, किंवा जे काही सोशलायझिंग असेल त्या गोष्टीमध्ये वेळ घालते. तर बायकांना थोडीशी ही अबिलिटी इनिशियली, कारण आपण इमोशन्सनी खूप इन्फ्लुएन्स्ड असतो, तर त्यामुळे आपल्याला स्विच ऑफ करणं हे खूप अवघड होतं. पण जेव्हा आपण स्वतःला प्रायोरिटी देतो की ठीक आहे, म्हणजे मी घरात सगळ्यांची जबाबदारी घेऊन सगळ्या गोष्टी करते, त्याच्यानंतर ऑफिसमध्ये सुद्धा मी माझी माझा हा वेळ आहे, जेव्हा त्या प्रायोरिटी मी काम करतो, तेव्हा जेव्हा तुमचं ऑफिस संपतं किंवा तो वेळ जो तुम्ही कामासाठी ठेवलेला असतो तो संपतो, त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही एका सॅटिस्फॅक्शनने पुढचं काम करू शकता. सो आय फील दॅट यु नो लेडीज अंडरमाइंड देअर अबिलिटी टू बी इंडिपेंडेंट, की आपण इझिली वी कॅन लर्न समथिंग न्यू ऍट एनी पॉइंट इन लाईफ. म्हणजे हे आपल्याला सोपं असतं की कुठल्याही एजला आपण मे बी मी फक्त कोणतरी फोर व्हीलर शिकताना किंवा टू व्हीलर शिकताना घाबरताना पाहिलंय, पण कुठलाही नवीन स्किल शिकताना किंवा कुठलाही नवीन एखादी गोष्ट, प्रोफेशनल स्किल पण म्हणू शकतो आपण, बाईक खूप पटकन अडॅप्ट होऊ शकते या गोष्टीसाठी. सो ही गोष्ट आपण कायम लक्षात ठेवायला पाहिजे. आणि लकीली माझ्यासाठी सुद्धा माझ्या घरी, म्हणजे लग्न झालेल्या घरी सुद्धा कधीही बाई आणि पुरुषात डिस्टिंक्शन नाही. परत हेच आहे की वेळा, तुम्ही बायकांच्या वेळा वेगळ्या आहेत आणि पुरुषांच्या वेळा वेगळ्या आहेत, म्हणजे इव्हन आता नाही पण आधी जेव्हा आय हॅड जस्ट गॉट मॅरिड तेव्हा, पण रिस्ट्रिक्शन काही नाहीये बाई म्हणून, किंवा तुम्ही सक्सीड करू नका, किंवा हे प्रोफेशनल लाईफ मध्ये तुम्ही एवढा नाही गुंतायचं असं नाहीये. म्हणजे आमच्या घरी वातावरण, इनफॅक्ट माझा मुलगा तो जेव्हा त्यांनी पहिले, तो 7 वर्षाचा असताना त्यांनी इंटरेस्ट दाखवला कुकिंग मध्ये, तर आमच्या घरी पद्धत होत आहे की जे जवळचे आहेत त्यांना आम्ही घरी केक बेक करून पाठवतो बर्थडेला. तर तो उभा राहायचा माझ्या बरोबर, किंवा त्याचे आजोबा सुद्धा खूप छान बेकिंग करतात, त्यांच्या बरोबर उभं राहायचा बरोबर, आणि मग तो म्हणाला आता मला करायचं. त्यामुळे कधीही कोणी, म्हणजे मी त्याला एनकरेज केलंच, पण घरच्या कोणीही कधीही त्याला थांबवलं नाही की तू मुलगा आहेस म्हणून तू किचन मध्ये नाही काम करायचं. कारण मी त्याच्या बद्दल कसा विचार करते की उद्या रौनकला कधीही त्याला कुकिंग येत नाही म्हणून कोणाला तरी अवलंबून राहायची गरज नाही पडायला पाहिजे. नाही ना, आपल्यावर अडचण आली, उद्या काय माहिती त्याची बायको प्रोफेशनल, तिचं जर का करिअर सक्सेसफुल असेल तर कधीतरी रोल होतील ना की तिला ऑफिसमध्ये काम असेल, तेव्हा हा घरी, म्हणजे जर का काही म्हणजे हेल्प असेल नसेल तेव्हा त्यांना, तेव्हा आयुष्य कसं असेल माहिती नाही, पण त्याच्यामुळे तरी अडायला नाही पाहिजे. तर हा जो एक इंडिपेंडन्स जो बायका स्वतःमध्ये आणू शकतात, आणि सर्वात मोठी क्वालिटी बायकांची आहे की ते दुसऱ्यांमध्ये पण तो देऊ शकतात किंवा दुसऱ्यांना पण एनकरेज करू शकतात, ही अबिलिटी आपण कधीही विसरायला नाही पाहिजे. आणि त्यामुळे आपलं आयुष्य खूप सॉर्टेड, कंपार्टमेंटलाइज होऊ शकतं, आणि हा आपण कायम फोकस ठेवावा असं मला वाटतं. किती सुंदर पॉइंट मांडले. इकडे श्वेता पण आली आहे, ज्याच्यामुळे आपण दोघी आज इकडे बोलतोय. श्वेताने लिहिले सच इन्साइटफुल पॉइंट्स. देर आर मेनी अदर कमेंट्स. मानसी सेईंग मोटिवेटिंग, मीरा इज ऑल्सो सेईंग गुड आफ्टरनून, देर आर फ्यू अदर लेडीज वर सेईंग गुड इव्हनिंग, हॅलो हॅलो ऑल. अँड ह्या नोटवर ना, रेडिओमध्ये असताना आम्ही एक क्रिएटिव्ह बनवलं होतं ज्याचं लिखाण आम्ही केलं होतं की शी मे नॉट बी एबल टू फाइंड कीज इझिली इन हर पर्स, बट शी वुड नो every other smallest thing in the house and she can tell you
फ्रॉम 2000 किलोमीटर्स अवे की हे इथे ठेवलेलं आहे. सो वी यु नो वी वर्क अराउंड दोज क्रिएटिव्स फॉर विमेन्स डे आणि आय थिंक दॅट इज हाऊ वी आर मेडअप. म्हणजे कितीही गुंतागुंत डोक्यात असली तरीही एक सॉर्टेड असण्याचा मुळातच आपला गाभा असतो आणि आय थिंक वी थ्राईव देअर. सो मला खूपच आवडलं हे उत्तर की आधी मॅनेज काय करण्यासाठी सॉर्टेड राहिलं पाहिजे कारण आपण गुंता खूप स्वतःचा स्वतःच करून घेतो तो सावरला की सगळं जमलं. मला ऍक्च्युली ना आपल्या प्रश्नांच्या पलीकडे जाऊन एक प्रश्न आत्ता सुचतोय आणि तो खूप टाईप प्रश्न आहे की तुम्ही दोघं भेटलात कसे, रोहित आणि तुम्ही भेटलात कसे. ओके, जस्ट गिव अ लिटल बिट ऑफ बॅकग्राऊंड. मी म्हंटल तसं की मी एरोबिक्स पण शिकवायचे, सो मला आधीपासून जिम आणि ह्याची आवड होती. आणि रोहित हॅज बीन अ नॅशनल लेवल जुडो प्लेअर, सो ही सेकंडरी ब्लॅक, त्यामुळे त्याचं पण फिटनेस आणि ह्याच्यावर फोकस खूप होता. आणि आम्ही भेटलो जिम मध्ये ऍक्च्युली, आणि तेव्हा आमचा एक कॉमन म्हणजे रोहितचा कझिन आणि तो माझा फ्रेंड होता, तर त्यांनी ओळख करून दिली आमची. आणि इट सो हॅपन्ड ते असं म्हणतो ना की मीट ऍट द राईट टाइम, सो इट सो हॅपन्ड आय हॅड फिनिश माय मास्टर्स आणि मी नोकरी करायला लागले होते जस्ट. आणि रोहित सुद्धा वॉज सेटल्ड इन लाईफ आणि ही वॉज लुकिंग फॉर समबडी टू गेट मॅरिड. सो दोघांचंही तेव्हा असं नव्हतं की हा लेट सी वी गेट इन टू अ रिलेशनशिप मग बघू बोलू. द मोमेंट वी स्टार्टेड टॉकिंग वी वर व्हेरी क्लिअर की दिस इज गोइंग टू लीड टू मॅरेज. तो मला तो जिम मध्ये भेटला आणि मग मी नोकरीवर नाही यायचे संध्याकाळी, तो वर्कआउट तेव्हा करत असायचा. आमचा दोघांचाही वर्कआउट झाल्यानंतर मग आम्ही कधी जिमच्याच कॉफी शॉप मध्ये बसायचो गप्पा मारत, कधीतरी ड्राईव्हला जायचो. आणि हे घरी माहिती नव्हतं इनिशियली एक आठवडा आम्ही म्हटलं की अंदाज घेऊ काय म्हणजे कसं एक ना, कारण घरी सांगितलं की सगळ्यांची एक्साइटमेंट होणार हे माहिती होतं, म्हणजे त्यालाही माहिती होतं मलाही माहिती की चला भेटा मग आता एंगेजमेंटच करा लगेच. म्हणून मग आम्ही त्या बाबतीत आम्ही वेळ घेतला एकमेकांना ओळखायला. माझ्यासाठी त्याची पॉलिटिकल बॅकग्राऊंड वॉज सच अ बिग थिंग फॉर मी, कारण आपण नॉर्मल म्हणजे मी तरी अशा ह्याच्यात वाटलं की अरे पॉलिटिक्स नको, म्हणजे आपण आपलं एक जॉब करणारा किंवा हा बिझनेस असेल तरी ठीक आहे असं. पण लकीली आय एम ग्लॅड आय डिंट मीट हिम इन दॅट बॅकग्राऊंड की आय डिंट मीट असं अरेंज मॅरेज सेटअप मला नाही भेटले मी त्याला. आय कुड गेट टू नो हिम अपार्ट फ्रॉम दॅट सिनॅरिओ अँड आय गॉट टू नो हिम ऍज अ पर्सन आणि आय रिअली लाईक हिम आणि वी क्लिक्ड. आणि मग आफ्टर आय थिंक एक आम्ही 2-3 आठवड्यातच म्हणजे घरी आधीच सांगितलं होतं एकमेकांच्या आफ्टर अ वीक वी हॅड टोल्ड की वी आर सिरियस अबाउट इच अदर. मग मी रोहितच्या वडिलांना पण भेटले होते इनफॉर्मली आणि रोहित पण एकदा माझ्या आई वडिलांना भेटला होता. मग आमचं सगळं बोलणं झाल्यानंतर इन आय थिंक 2-3 वीक्स टाइम आम्ही घरी सांगितलं मग द फॅमिलीज मेट आणि मग सगळं फास्ट फॉरवर्ड मध्ये झालं, म्हणजे मग आमचा कंट्रोल गेला होता सगळ्या सिच्युएशन. वी गॉट एंगेज अँड मॅरिड विद इन मे वी मेट इन फेब्रुवारी अँड वी गॉट मॅरिड इन जून लगेच. ती क्यूट लव्ह कम अरेंज मॅरेज ची स्टोरी आहे. आय जस्ट थॉट की हे पण विचारावं कारण खूप साऱ्या प्लॅटफॉर्म्सवर तुम्हाला तुमच्या ऑन्टरप्रेन्युअरियल स्किल्स विषयी किंवा एज्युकेशनल सगळ्या बॅकग्राऊंड विषयी विचारलं जात असेल पण फार रेअरली हे प्रश्न विचारले जातात, त्यामुळे मला असं झालं की आपण आता हा चान्स आहे आपल्याकडे आपण विचारून टाकूया. सो कमिंग बॅक टू द क्वेश्चन दॅट आय हॅड इन माइंड, खूप महत्वाचा रोल सध्या सोशल मीडिया सगळ्यांच्या लाईफमध्ये करतो आणि जसं आत्ताची सिनॅरिओज आहेत आय थिंक इट इज द विंडो टू पीक आउटसाईड. अपार्ट फ्रॉम दॅट इन अ बिझनेस सिनॅरिओ हाऊ वुड यू जस्टिफाय सोशल मीडियाज ऑर ऑल दीज टूल्स विच आर युज्ड इन सोशल मीडिया, हाऊ वुड यू जस्टिफाय देअर सिग्निफिकन्स इन युअर प्रोफेशनल लाईफ. Actually for my profession the you know audience target audience is the youth at this point. So jena apan vidyapitacha vichar karto tar temha students are the ones who are most active on social media that age group basically. आणि जेव्हा शाळेचा पण मी विचार करते तेव्हा पेरेंट्स ऑल्सो जे आता यंग मुलांचे आहेत पेरेंट्स तर ते पालक सुद्धा सोशल मीडियावरती खूप ऍक्टिव्ह असतात. सो इफ यूज अप्रोप्रिएटली इफ यूज इन द राईट वे सोशल मीडिया कॅन इन्फ्लुएन्स अ पर्सन्स डिसिजन अबाउट अन एज्युकेशनल इन्स्टिट्यूट. म्हणजे मोस्ट डेफिनेटली इट हॅज द पॉवर टू क्रिएट ऍट लीस्ट यु नो अ थॉट इन अ पर्सन्स माइंड. It has the power to influence or guide that person
टुवर्ड्स दॅट पर्टिक्युलर यु नो वॉट एव्हर युअर ऍडव्हर्टायझिंग. सो त्याच्याबद्दल तर डेफिनेटली इट कॅन इन्फ्लुएन्स अन इंडिव्हिज्युअल. दी मोस्ट क्रिटिकल पार्ट सोशल मीडियाचा हा पार्ट आहे की हाऊ ओपन यू आर. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण आता प्रोफेशनल सेटअप मधलं जर का बोलत असलो तर प्रोफेशनल सेटअप मध्ये सुद्धा आपण काय हायलाइट करायला पाहिजे. आणि मी परत म्हणेन तुला सुविधा की दिस इज अन होल यु नो वी कॅन हॅव अ होल डिग्री ऑन दिस बॅचलर्स डिग्री ऑन दिस एंटायर यु नो स्टडी फॉर सोशल मीडिया इन्फ्लुएन्सिंग डिजिटल मार्केटिंग सगळं. पण आपण कुठल्या पद्धतीत मांडतो एखादी गोष्ट आणि हळूहळू ते असं झालेलं आहे की लोकांना काय आवडेल तेच आपण हायलाइट करायला पाहिजे. म्हणजे आपण इव्हन आमच्या कुठल्या आता कार्यक्रम नाही आहेत वर्षभर पण कुठल्याही विद्यापीठाच्या कार्यक्रमात असेल किंवा शाळेच्या कार्यक्रमात असेल पहिले सगळे फोटो काढून घेत असतात. आय विल पोस्ट इट एज अ स्टोरी, आय विल पोस्ट इट ऑन यु नो फेसबुक किंवा फेसबुक लाईव्ह करतात बरेच आपले. म्हणजे इव्हन थिंग्स लाईक यु नो कल्चरल इव्हेंट किंवा अगदी 15 ऑगस्ट फ्लॅग होईस्टिंग झाल्यानंतर लाईव्ह करतात इव्हेंट. सो इट इज जस्ट दॅट दी इन्फ्लुएन्स इज सो हाय when you are using social media, especially as an institute and as a professional entity, you have to be very responsible about the way you post. Manje tumcha ekada vakya can be twisted and misinterpreted in a very very in a way wherein you hadn't even thought of posting it that way. But we cannot keep this in mind ki are maza ha vicharach nahota. Nahi, people are very aware, people have very strong opinions, people will be watching what you are posting, people will be reading what you are posting. So you have to be very very careful, articulate, and at the same time you have to be very, you have to play safe. Manje hi ek knack aplyala jamayla paije. Mala ye kaam karne mat mandaycha ahe kiwa hi ekadi gosht chalu ahe mala tyachyavar mandu ahe. पण तुम्ही ओपिनियन इन पर्सनल कपॅसिटी देत नाही आहात. तुम्ही ओपिनियन इन प्रोफेशनल कपॅसिटी ऑर इन द रिस्पॉन्सिबिलिटी तुम्ही एका खुर्चीत बसून ते ओपिनियन देता. सो यू हॅव टू बी कॉन्शियस वेन यू आर पोस्टिंग इन अ प्रोफेशनल फॉर्मॅट. यू हॅव टू बी कॉन्शियस ऑफ दिस ऑल द टाइम. आम्ही विद्यार्थ्यांना पण सांगतो कारण 2-3 इन्सिडेंट असे घडलेले आहेत की सोशल मीडियावरती काही गोष्टी पोस्ट करून नंतर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे लोकांनी की त्यांनी मागील ही पोस्ट कशी काय पुढे पाठवली. सो आम्ही विद्यार्थ्यांना सुद्धा हे सांगतो की तुम्ही जेव्हा पोस्ट करता जरी तुम्ही स्वतः पर्सनल कपॅसिटी एखादा फ्रेंड म्हणून पोस्ट करत असाल फॉरवर्ड करत असाल तरी तुम्ही हे लक्षात घ्या ही गोष्ट की तुम्ही शेवटी म्हणजे एका पर्टिक्युलर अंब्रेला खाली आहात. म्हणजे टिळक महाराष्ट्र विद्यापीठ किंवा तुमच्या कॉलेजच्या अंब्रेला खाली आहात कुठलीही संस्था असू शकते तर ते कधी विसरू नका तुम्ही. सो लाईक आय सेड द पॉझिटिव्स ऑफ सोशल मीडिया आर ह्यूज. You get such a huge target audience at just a click. म्हणजे तुम्हाला वेळ पण तेवढा घालायला लागत नाही, तुम्हाला पैसे पण तितके नाही जे ट्रेडिशनल मीडियामध्ये घालायला लागायचे. यू आर वर्किंग इन रेडिओ सो यू नो द काइंड ऑफ यु नो स्पॉन्सरशिप किंवा जे कमर्शियल दॅट आर असोसिएटेड विथ ट्रेडिशनल मीडिया लाईक रेडिओ इव्हन न्यूज पेपर किंवा टीव्ही अशा ब्रॉडकास्ट मीडियाचे जे कमर्शियल आहेत तर त्या बाबतीत सोशल मीडिया इज कन्सिडर्ड एज अन ऍडव्हान्टेज फॉर अ लॉट ऑफ प्रोफेशनल प्लॅटफॉर्म्स. पण अगेन द रिस्पॉन्सिबिलिटी इज ह्यूज कारण इट्स अ क्लिक यु नो आपल्याला टेम्प्ट खूप पटकन होऊ शकतं की अरे पटकन मी माझं मत काहीतरी सांगते, पटकन मी काहीतरी एखादी गोष्ट पोस्ट करते. पण तुम्ही जेव्हा त्या कपॅसिटीमध्ये असता तेव्हा तुम्हाला एकदा नाही 100 वेळा विचार करायला. खरंय, दुधारी तलवार आहे सगळेच सांगतात. हुएव्हर इज बीन एस्पेशली इन लीगल फील्ड वेन वेअर वी स्टडी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी वेअर वी स्टडी सायबर स्पेस अँड लॉज रिलेटेड टू इट वी सी सो मच ऑफ इट अँड वी आर नॉट इवन अवेअर. म्हणजे इंडिया हॅज जस्ट एंटर्ड द टेरेन. आपण अजून अवेअर पण नाही आहोत की काय काय घडू शकतं. म्हणजे सिम्पल क्लिक जसं आपण म्हणतो की यू क्लिक ऑन अन आय अग्री बटन अँड यू डोंट इवन नो व्हॉट यू आर अग्रीइंग टू. सो तो खूप मोठा प्रॉब्लेम आहे. पण येस, मला वाटतं की पॉझिटिव्ह कडे जर बघितलं तर आता सगळ्या व्यापाऱ्यांना आणि सगळ्या प्रकारच्या प्रोफेशन्सना एकच आधार आहे तो म्हणजे सोशल मीडिया आहे. कारण पुन्हा कधी सगळं उघडेल, पुन्हा कसं पुन्हा पहाट कधी होईल या सगळ्याची हे कुणाला ठाऊक नाहीये. सो मला वाटतं तिथे आपण तो ते जे क्रेडिट आहे ते सोशल मीडियाला नक्कीच द्यायला पाहिजे. लास्ट प्रश्न मला, आय एम गोईंग अवे फ्रॉम द क्वेश्चनर दॅट आय हॅड कारण आपण खूप छान दिशेने चाललोय की although you don't consider yourself a significant figure and you think that you have not achieved so much, we believe that all of you are public figures, not only because of the surname that is attached to your name but the kind of
professionalism that you portray or the kind of stature that you have right now, are there any annoying points of it ki are baba he mi ashi asliyamule mala he karta yet nahi asa asa kai aahe ka ki mhanje मी अशी व्यक्ती आहे की माझ्यातलं लहान मूल कायम जिवंत असतं तर मला समुद्रावर बागडावं वाटलं तर मी बागडू शकते असं काय आहे जे नाही करता येत तुम्हाला. ओ दिस इज अ व्हेरी गुड क्वेश्चन सुविधा, व्हेरी क्लोज टू माय हार्ट. सो येस, एक म्हटलं तर एक डेकोरम आहे जे कायम आम्हाला पाळायला लागतं. कारण नाही म्हटलं तरी तू म्हटलीस तर लाईक यू राईटली सेड की संस्थेमध्ये किंवा समाजात वावरताना एका पद्धतीत बघितलं जातं आमच्याकडे एक जबाबदारी आहे आणि व्हेरी हॅपीली वी आर सेइंग दोज रोल्स, देर आर ॲब्सोल्युटली नो कंप्लेंट्स अबाउट इट. पण एक असं असतं ना की काही काही वेळेला म्हणजे माझे जे फ्रेंड्स आहेत तर त्यांच्याबरोबर मी जेव्हा बसून गप्पा मारते किंवा कधी कधी जोक्स मारते किंवा टाळ्या वाजवते तर ते म्हणतात अगं प्रणती असं वाटलंच नव्हतं की तू कधी अशी बोलू शकते. सो आणि इट इज डिफिकल्ट म्हणजे टू स्विच, इट गेट्स डिफिकल्ट. कारण तुम्ही दिवसातले आपण जर का म्हणजे त्यातले 16 तास बाहेर असू सपोज आपण तर त्याच्यापैकी 12 तास मी एका रोल मध्ये असते. सगळेच असतात म्हणजे रोहित जास्त कारण त्याचं पॉलिटिकल करिअर असं आहे की त्याचं सोशल इमेज किंवा त्याला लाईमलाईट मध्ये जास्ती वेळेला असतो तो. रोहितचे वडील सुद्धा कारण ते कायमच आता तर म्हणजे ते वडीलधारी रोल मध्ये असल्यामुळे त्यांना कायमच एका पद्धतीने वागायला लागतं. माझ्या मुलाला सुद्धा हळूहळू आता तो ती जबाबदारी किंवा तो फरक आता जाणवायला लागलेला आहे. त्याला आम्ही खूप साध्या पद्धतीने वाढवलेला आहे म्हणजे त्याला कधीही की तू टिळक आहेस किंवा अशा पद्धतीतच बोलायचं लोकांशी असं कधीही त्याला सांगितलेलं नाही किंवा हे नाही. पण त्याला हे पण माहितीये की कधी कधी म्हणजे एक छोट उदाहरण सांगते की आमचा 1 ऑगस्टचा लोकमान्य टिळक पुरस्कार असतो, टिळक स्मारक मंदिर तर्फे आम्ही देतो, तर इट इज अ नॅशनल लेवल हे म्हणजे अवॉर्ड आणि ज्या ज्या लोकांनी देशासाठी काम केलेलं आहे तसे सिग्निफिकंट लोकांना आम्ही म्हणजे त्या व्यक्तींना देतो पुरस्कार. तर मागच्या नाही 2019 1 ऑगस्टला त्या दिवशी सकाळी त्याला ताप भरला आणि आम्ही ब्लड टेस्ट करून घेतली आणि संध्याकाळी तो पुरस्कार असतो आणि इंट्रोडक्शनचा भाग माझ्याकडे असतो की अवॉर्डिंगचं इंट्रोडक्शन करून देणं हे मी करायचं असतं. तर दुपारी टेस्ट आली आणि तो डेंग्यू पॉझिटिव्ह होता आणि त्याला खूप ताप भरला होता आणि मी घरी गेले आणि त्याला सूप वगैरे दिलं आणि असं तर मी त्याला म्हटलं पण रौनक मला जायला लागतंय तर मी माझं दुसरं कोणाला सांगू. म्हणे नाही तू जावा तू ते इंट्रोडक्शन दे पण फक्त अवॉर्ड झाल्या परत येत. सो मी नंतर तिकडे थांबले नाही लोकांशी बोलत, मी लगेच घरी आले आणि तो थांबला होता शांतपणे टीव्ही बघत घरी. तर मला काय म्हणायचं की मला ह्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जाणवतं की कसं एक वातावरणाचा तुमच्यावरती प्रभाव होतो. तर ते स्विच करायला खूप अवघड होतं म्हणजे मी इकडे असताना जरी बाहेर गेले अगदी ग्रुपमध्ये किंवा हे तर मी पटकन अशी ओपन अप होऊ नाही शकत. फक्त सिलेक्टेड लोकांबरोबर किंवा जेव्हा घरी भेटतो आम्ही घरी डिनर्स असतात तेव्हा मी ओपन अप होते आणि हा जो पैलू आहे हे माझ्यासाठी खूप नवीन होता. रोहितला ह्याची सवय होती म्हणजे आमचं लग्न झालं तर मी पटकन रस्ता क्रॉस करताना किंवा कुठेतरी पटकन त्याचा हात धरायचे तर तो सोडायचा असा पटकन आणि मी म्हणायचे तुला आवडत नाहीये का मी म्हणे नाही प्रणती लोक बघतात त्यामुळे ते असं बरोबर दिसत नाही. सो ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये बरेच वेळेला आम्हाला कॉम्प्रोमाइज करायला लागतं. पण मी म्हंटल तसं की आता ऍडजस्ट झालोय पण घरी जेव्हा असतो आम्ही तेव्हा आम्ही अगदी म्हणजे आपण नॉर्मल कुटुंब म्हणतो तसे असतो असं त्याच्यामध्ये कुठेही आमच्या ह्याच्यात फॉर्मल किंवा टिळक आहोत किंवा असंच बोलायचं असंच वागायचं असं काही आम्हाला रुल्स अँड रेग्युलेशन नाहीये. आय नो हे बर्डन म्हणजे मी इमॅजिन केलं आता ऐकताना की how every action of yours can be twisted and put forth as something else than what you had intended to do tar te bhayanak burden hai tyamule mala he samju shakta ki tumhala kiti mold karava lagat asel ani manun mala ha prashna vicharava vatla karan te ahe kiti hi nahi mhanle tari te valay kuthe tari dokyavar satat asto ani you have to mold into it. I think ata khup serious prashna ani he sagaye je apan bollo te done karuya majhya kade tumchya sathi ek rapid fire hai आणि ते मला वाटतं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. सो आपण त्याच्याकडे वळूयात. मीनवाईल मी काही कमेंट्स आहेत त्या सांगते. मृणालिनी फासे इफ आय एम करे
करेक्टली प्रोनाउन्सिंग द सरनेम, त्या म्हणतात खूप इन्स्पायरिंग होतं हे. धनंजय देशपांडे म्हणतात वेल सेड, आपण आत्ता जे बोललो त्या पॉईंटवर. टिळक महाराष्ट्र विद्यालयामधून कोणीतरी कमेंट केले, मॅम गुड पॉईंट. सो व्हॉट एव्हर यू हॅव बीन शेअरिंग, देर हॅव बीन रिस्पॉन्सेस टू इट इन अफर्मेशन अँड इन ऑ, आय कॅन से सो. स्मिता सातपुते म्हणतात यू आर शेअरिंग व्हेरी गुड थॉट्स विथ अस. सो खूप छान छान कमेंट झाले आहेत आपल्याला. येस, सो आर यू रेडी फॉर द रॅपिड फायर? यू कॅन टेक टू मच ऑफ टाइम फॉर इच क्वेश्चन. खूपच खूप कूल प्रश्न आहेत. आर यू अ पाणीपुरी पर्सन ऑर अ सॅलेड पर्सन? पाणीपुरी एनी टाइम एनी डे. मी आम्ही सांगतो आम्ही चॅटवर चार वेळेचं जेवण करू शकतो, आम्ही इतके चॅट प्रेमी कराल. नेक्स्ट इज अ सॉन्ग दॅट प्लेज ऑन लूप ऑन युअर फोन. कल होना हो. अरे. थर्ड, आर यू अन इंट्रोवर्ट ऑर अन एक्स्ट्रोवर्ट? आय एम एन इंट्रोवर्ट हु इज लर्निंग टू बी एन एक्स्ट्रोवर्ट. ओके. नेक्स्ट क्वेश्चन इज व्हॉट वॉज युअर व्हेरी फर्स्ट जॉब? आय थिंक यू आन्सर्ड इट, बट देन लेट अस जस्ट गो. दॅट वॉज नॉट अ जॉब ऍक्च्युली, दॅट वॉज मोर ऑफ माय पॅशन, एरोबिक्स इन्स्ट्रक्टर. आणि माय फर्स्ट जॉब वॉज आय वॉज पार्ट ऑफ अ मार्केटिंग टीम. ओह नाईस. आर यू अन SMS पर्सन ऑर अ कॉल पर्सन? अ कॉल पर्सन. ओके. व्हॉट वर्ड वुड यू लाईक टू ऍड टू अ डिक्शनरी अँड व्हॉट वुड इट मीन? हॅव यू कॉइंड एनी टर्म्स? जसं फसलंय ही माझी टर्म आहे, मी काय फसले फसले म्हणते. सो इज देर एनी टर्म ऑर अ वर्ड दॅट यू विश टू ऍड टू अ डिक्शनरी अँड व्हॉट वुड इट मीन? ओके. ऍक्च्युली मला आता लगेच आठवत नाहीये, पण आय एम शुअर माझ्या डोक्यात अशा खूप गोष्टी येऊन जातात. पण समथिंग दॅट हॅज टू डू विथ कम्पॅशन, म्हणजे आय वुड वॉन्ट समबडी टू बी यु नो समबडी हुज पॉझिटिव्ह एज वेल एज कम्पॅशनेट. म्हणजे नॉर्मली कम्पॅशन अँड बिंग पॉवरफुल आर लुक्ड अपॉन एज ऑपोजिट थिंग्स, बट आय मीन आय विश इफ देर इज समबडी हु इज वॉचिंग द शो, दे कॅन पुट बोथ ऑफ दीज टुगेदर, आय वुड वॉन्ट टू डू दॅट. कम्पॅशनफुल. कम्पॅशनफुल, येस. वेलकम पॉवरफुल. या राईट, व्हेरी नाईस. द व्हॉट इज द नेक्स्ट क्वेश्चन? युअर फेवरेट निकनेम सो फार दॅट हॅव बीन युज फॉर यू? दॅट हॅव बीन युज फॉर मी. ओके. सो मोस्ट ऑफ माय फ्रेंड्स अँड फॅमिली कॉल मी प्र. आणि फेवरेट निकनेम एज सच मला म्हणजे तेच आहे. आय डोंट थिंक. ओके. इफ यू वर टू गिव्ह यू वर टू बी गिव्हन, हा माझा खूप फेवरेट प्रश्न आहे आणि हा मी खूप फ्रिक्वेंटली विचारते. इफ यू वर टू बी ऑफर्ड अ सुपर पॉवर, व्हॉट वुड इट बी अँड हाऊ वुड यू लाईक टू युज इट? ओके. सो माय सुपर पॉवर वुड बी द अबिलिटी टू प्रॉबली स्टे काम थ्रू आउट, म्हणजे विच एव्हरीबडी इज ट्राइंग टू अचीव राईट नाऊ. And also the ability to pass this on to others as well. Current most of the times, apan emotions balance na karta yenyamule anek vela apne intentions nasun sudha aplyakadna khup chuka kiwa chukicha vagna hoon jato. So I would want the superpower to not just remain calm for myself, but to be able to pass it on or to be able to help others to deal in that as well. Kya baat hai. सो थँक्यू फॉर बिईंग विथ अस अँड थँक्यू. इतकं छान मनमोकळी उत्तरं दिली. वी आर ग्लॅड. मी माझ्या आणि श्वेताच्या आणि सगळ्या पुणेरी ठसकाच्या टीमच्या वतीने तुम्हाला थँक्यू म्हणते. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच सुविधा. इट वॉज अ प्लेजर बिईंग ऑन युअर शो अँड टॉकिंग टू यू. आणि आय हॅड अ रिअली गुड टाइम अँड आय वुड लाईक टू थँक श्वेता एज वेल एज ऑल द व्ह्युअर्स फॉर एनकरेजिंग मी अँड मेकिंग मी अ पार्ट ऑफ दिस शो. थँक्यू. थँक्यू थँक्यू. यू आर व्हेरी इन्स्पायरिंग अँड खूप जास्ती मोकळ्या मोकळ्या अशा म्हणजे काय म्हणूयात त्याच्यासाठी माझ्या सगळ्यात इंग्लिश शब्द नाही, मोकळंच म्हणावं लागेल त्याला. मोकळ्या गप्पा झाल्या, खूप छान. थँक्यू सो मच. थँक्यू. थँक्यू. बाय बाय.